अंजन पायो मेरे भाई, गुरु कृपा अंजन पायो मेरे भाई, गुरु कृपा अंजन पायो मेरे भाई। राम बिना कछु जानत नाही, राम बिना कछु जानत नाही, राम बिना कछु जानत नाही, राम बिना कछु जानत नाही। अंदर रामा बाहर रामा, अंदर रामा बाहर रामा, अंदर रामा बाहर रामा, अंदर रामा बाहर रामा। जहाँ देखे वहाँ राम ही रामा, जहाँ देखे वहाँ राम ही रामा। गुरु कृपा अंजन पायो मेरे भाई, राम बिना कछु जानत नाही, राम बिना कछु जानत नाही। चंद्रशदानन कुंद सुहासा, नंदित दैवत नंद सुपूर्णा, दैत्य विमोहक नित्य सुखादे, देव सुबोधक बुद्ध स्वरूपा, दुष्ट कुलांतक कल्कि स्वरूपा, दुष्ट कुलांतक कल्कि स्वरूपा, धर्म विवर्धन मूल युगादे, मूल युगादे। नारायण मल कारण मूर्ते, नारायण मल कारण मूर्ते, पूर्ण गुणानम नित्य विबोधा, पूर्ण गुणानम नित्य विबोधा। सुगत्यंत मुनींद्र कृत हरि गाथा, सुगतेंद्र मुनींद्र कृत हरि गाथा, पापहर शुभ नित्य सुगाता, पापहर शुभ नित्य सुगाता। बिना कछु जानत
नरसिंहन पाद भजनेय माडो नरसिंहन पाद पूजनेय माडो नरसिंहन पाद भजनेय माडो नरसिंहन पाद भजनेय माडो नरसिंहन पाद पूजनेय माडो नरसिंहन पाद पूजनेय माडो
वधुवादे अंबोजाक्षी आरिगे वधुवादे अंबोजाक्षी आरिगे वधुवादे क्षीराभिकंदिके श्री महालक्ष्मी
ಎಂದಿಗಾಹುದೋ ನಿನ್ನ ದರುಶನ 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 ಇಂದಿರೇಶ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಮುಕುಂದ ಇಂದಿರೇಶ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಮುಕುಂದ ಎಂದಿಗಾಹುದೋ
जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईचा वल्लभ भावी जीवनगा जय तुलसी माळ गळा करणी मुरली काशी पीतांबर कस्तुरी वर्णिय येती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईचा वल्लभ भावे जीवनगा वेणुनाद अनुचित पाळा विश्वनाथी कमले वनमाळा गळा माही गंगाबाई राणी याचकडा ओमारी ती राजा विठोबा चांगला श्रीनिवासा नमोस्तुते वेंकटरमणा श्रीनिवासा नमोस्तुते वेंकटरमणा नमोस्तुते श्रीनिवासा नमोस्तुते वेंकटरमणा नमोस्तुते मुरहर गिरिधर नमोस्तुते नमोस्तुते मुरहर गिरिधर नमोस्तुते नारायण
वृन्दावन पावन जय सुधीन्द्र वृन्दावन पावन जय सुधीन्द्र वृन्दावन पावन जय सुधीन्द्र वृन्दावन पावन मुख्य प्राणान्तर्गत हे मन
ಹಲೋ वेदमूर्ति ज्ञानमूर्ति बादरायण वेदव्यास बदरिवास नारायण वेदमूर्ति ज्ञानमूर्ति बादरायण वेदव्यास बदरिवास नारायण वेदमूर्ति ज्ञानमूर्ति बादरायण वेदव्यास बदरिवास नारायण ज्ञानदात अभयदात भयनिवारण ज्ञानदात अभयदात भयनिवारण ज्ञानदात अभयदात भयनिवारण मानदिंद कायु कृष्ण द्वैपायन मानदिंद कायु कृष्ण द्वैपायन
शुम्भविदारिणि माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणि शुम्भविदारिणि माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणि शुम्भविदारिणि माता भवानी आदिशक्ति परब्रह्म विदुषिणी आदिशक्ति परब्रह्म
ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ಕೃಷ್ಣನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ರಂಗನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ಕೃಷ್ಣನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ರಂಗನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ಕೃಷ್ಣನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ರಂಗನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಯಾರೇ ಕೃಷ್ಣನ ಕರೆಯ ಬಂದವರು ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣನ ಪಾಪ ವಿನಾಶನ
जय जय श्री वेङ्कटरमणा जय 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 श्री वेङ्कटरमणा जय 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 श्री वेङ्कटरमणा जय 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 श्री वेङ्कटरमणा भक्तिरम्बि ऐल्यान्ति शरणा भक्तिरम्बि ऐल्यान्ति शरणा जय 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 श्री वेङ्कटरमणा वेङ्कटपति तू तिरुपति गिरिवासो वेङ्कटपति तू तिरुपति गिरिवासो वेङ्कटपति तू तिरुपति गिरिवासो राकरे अंका भावतु गेलो चरणदासु राकरे अंका भावतु गेलो चरणदासु जय जय श्री वेङ्कटरमणा जय जय श्री वेङ्कटरमणा ज्ञानाभयदान दीयं अनुदिन ज्ञानाभयदान दीयं अनुदिन ज्ञानाभयदान दीयं अनुदिन भक्तिमार्गातु भाली रे तनुमन भक्तिमार्गातु भाली रे तनुमन जय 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 श्री वेङ्कटरमणा जय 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 श्री वेङ्कटरमणा भक्तिरम्बि ऐल्यान्ति शरणा भक्तिरम्बि ऐल्यान्ति शरणा जय जय श्री वेङ्कटरमणा जय जय श्री जय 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 श्री जय जय श्री वेङ्कटरमणा एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार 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 पाच सहा सात आठ धरा पंढरीचा वाट
चंद्रभागारी स्नान करा नवधा इक्रबारा चंद्रभागारी स्नान करा नवधा इक्रबारा चंद्रभागारी स्नान करा चंद्रभागारी स्नान करा चंद्रभागारी स्नान करा एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार एक दोन तीन चार करा आत्माचा हा तेरा चौदा पंधरा सोळा साधू संतांचा संघ मेला तेरा चौदा पंधरा सोळा साधू संतांचा संघ मेला साधू संतांचा संघ मेला साधू संतांचा संघ मेला एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार करा आत्माचा हा सत्र आठ एकोणीस वीस तुका गेला वैकुंठवास सत्र आठ एकोणीस वीस तुका गेला वैकुंठवास तुका गेला वैकुंठवास तुका गेला वैकुंठवास एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार पाच सात आठ धरा पंढरीचा वाट धरा पंढरीचा वाट धरा पंढरीचा वाट एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार पाच सात आठ धरा पंढरीचा वाट पाच सात आठ धरा पंढरीचा वाट धरा पंढरीचा वाट धरा पंढरीचा वाट एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार एक दोन तीन नवधा इक्रबारा चंद्रभागारी स्नान करा नवधा इक्रबारा चंद्रभागारी स्नान करा चंद्रभागारी स्नान करा चंद्रभागारी स्नान करा एक दोन तीन चार करा आत्माचा हा विचार एक दोन तीन चार
विठ्ठलाचा बाजारणा गोविंदा गोविंदा. निलेशराव बी आर सुरेशभाई सदानंद भट पुष्पांजली प्रथम अरे मिन्ना कैसा है उसको
जय जय विठ्ठला बोलो नारायणा जय जय विठ्ठला बोलो नारायणा जय सद्गुरु महाराज के बोलो श्रीमद सम्यमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज के काशी मठाधीश की जय जय गुरु महाराज जय जय गुरु महाराज बोलो श्रीमद सम्यमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की जय बोलो श्रीमद सम्यमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज के काशी मठ संस्थान के वेंकटेश वक्षस्थलवास सीते वेंकटेश वक्षस्थलवास सीते कामिदार्थ फल दात्रे श्री माये कामिदार्थ फल दाते श्री माये दिव्य रूपिणी धर्म पोषिणी दिव्य रूपिणी धर्म पोषिणी आदिमूल देवी महालक्ष्मी स्तुते आदिमूल देवी महालक्ष्मी स्तुते शरणं देवी त्रैलोक्य जननी शरणं देवी त्रैलोक्य जननी शरणं देवी अम्बा भवसागर मां त्राहि लक्ष्मी भवसागर मां त्राहि भवसागर मां त्राहि लक्ष्मी भवसागर मां त्राहि भवसागर मां त्राहि माते भवसागर मां त्राहि भवसागर मां त्राहि माते भवसागर मां त्राहि वीणा पुस्तक धारिणी अम्ब ज्योतिर्विद्यारूपिणी वीणा पुस्तक धारिणी अम्ब ज्योतिर्विद्यारूपिणी वीणा पुस्तक धारिणी अम्ब ज्योतिर्विद्यारूपिणी वीणा पुस्तक धारिणी अम्ब ज्योतिर्विद्या
रूपिणी सरस्वती मात मनोहरि सुंदरि तुम्बरुधारिणि पाहि मां सरस्वती मात मनोहरि सुंदरि तुम्बरुधारिणि पाहि मां तुम्बरुधारिणि पाहि मां अम्बे मालाधारिणि पाहि मां तुम्बरुधारिणि पाहि मां अम्बे मालाधारिणि पाहि मां मालाधारिणि पाहि मां अम्बे पुस्तकधारिणि पाहि मां मालाधारिणि पाहि मां अम्बे पुस्तकधारिणि पाहि मां पुस्तकधारिणि पाहि मां अम्बे वीणाधारिणि पाहि मां पुस्तकधारिणि पाहि मां अम्बे वीणाधारिणि पाहि मां जगदाम्बे जगदम्बे कृपा करी तू मजवरी अम्बे अम्बे जगदम्बे कृपा करे तो मजवरी अम्बे जगदाम्बे जगदम्बे कृपा करे तो मजवरी अम्बे जगदम्बे जगदम्बे कृपा करे तो मजवरी अम्बे राम कृष्ण नारायण श्री हरि वासुदेव गोविंद स्मरा राम कृष्ण नारायण श्री हरि वासुदेव सर्वांनी श्रद्धेकर देव करून मुकाराबिलांनी एक बेस चुका प्रेम भरे हरि कीर्तनी नाचा सार्थक हो नर जन्म करा राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम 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 हरे राम राम अत्यंत कष्ट हम भोग जल्ली जय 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 जया जय जया अंबिके दुर्गे जय जया माधव सोदरी मागे तंदेनी तायेनी बंधुनी अंबा दीपारदनादि श्रीगरिकेणं जय जय जय
सर्वांगी नमस्कार. आयची भगवत सेवेक सेवा केलेले बैलांनी एक किंवा पुगा एक स्वामी अकाणिक आणि एक बडवमा दक्षिण कांदवर आहे एक प्लेट सर ते प्लेट दवर तरी तू कोळे राहतो ये ताटंग दवर तू स्वामी अकसर काणिक दवर का आणि बडवमा दक्षिण बडवमा कोळे राहतो सक्टाने एक किंवा पुगा रसीट सुका सेवा केला नाव होती नमंगा नावरच्या ऑर्डर आली येन कामी एक स्वामी काणिक आणि बडवमा दक्षिण करडी दौऱ्या नाव होती तेव्हा ऑर्डर आचारी येईल सौकर्य असताना सक्तीला अबुराव सक्टांगी प्रसाद सर नावृत्तीदा वासुदेव पै एस राजीव प्रभु शोभा सीताराम शनाई काणी मात्र गल्लापुरो श्री रेमुन्ना जी सर्वोत्तम पै सुरेश नंदकुमार एक मिनट प्रसाद कांगिने तेरी उन्हें टॉपन तक ये वाले कांगिन का प्रसाद निवेदन कांगिन का विनंती करता है सुरेश नंदकुमार जलजिलारी वेणुगोपाल शनाई विष्णुदास नायक विद्या कामत KR श्रीकांत पै S विश्वेश्वर पै अजय शनाई शांति S पै KH नारायण शनाई राधिका N कमत सुंदरेश शनाई प्रकाश पी प्रभु यू राधाकृष्ण पै उत्तरा पै दीपा सत्यनारायण प्रभु भावना आर कमत विष्णुप्रिया एस भट्ट रूपा किरण भट्ट रूपा डी पै एम विवेकानंद पै पी जगन्मोहन पै उमेश राव जयलक्ष्मी पी पै सुरेश प्रभु बी अंगप्पळेर निवेदितगारांनी कट्टगल्पळेर कांगेंप्रमो वितरसंका जयलक्ष्मी पी पै सुरेश प्रभु बी लता नित्यानंद पै सुधा दिलीप कुमार आशा कमत H गीता M पै श्रीजित S पै जयकुमार पै वरुण प्रसाद आत्मान ए शनाई प्रतीश प्रभु अश्विन पै
गीता जय कमल, मंगेश एस पै, श्रीप्रिया उमेश भट्ट, रेखा एस पै, स्नेहा कमल, पीपी राधाकृष्ण शनाई, विश्वनाथ पै, संजीव शनाई, ब्रजा, अनिता पी कमल, विजया के राव, टीवी गोविंद शनाई फैमिली, प्रीता भट्ट, तारा एस भट्ट, रीता एस प्रभु, गीता एन राव, रीता एस प्रभु, गीता एन राव, संध्या एम प्रभु, संध्या एम प्रभु, पीएम जयप्रसाद भाई, मंजुला विजय कुमार, शुभा संजय वड़ालिया, एम राधा, राधिका प्रभु, दीपा जी पै, टीवी राजेश नायक, के वेणुगोपाल प्रभु, टी के गोपालकृष्ण भट्ट, जयरामन नायक, वेणुगोपाल वी पै, गीता प्रभु, प्रेम बालचंद्र शनाई, आनंद कुमार पै, आनंद कुमार पै, मैनेजर वसंता मल्लन, बाबूजी शनाई, प्रकाश एन भट्ट, उषा श्रीधर पै, उषा श्रीधर पै, सुचित्रा शांताराम, सुरेश पीसी, विमला पी नायक, विनया पी नायक, गोकुल प्रभु, सुधा रामनारायण प्रभु, विष्णुप्रिया पी कमल, टीआरएस भट्ट, मिसेस टीआरएस भट्ट, आशा बालकृष्ण भट्ट, रेखा सुधीर पै, पुष्पा मुरलीधर भट्ट, रोहिणी श्री कुमार कमल, सती गिरीश, मीना कुमारी, पूर्णिमा पै, अर्चना किणी, अनीश एस पै, आशा आर प्रभु, पूर्णिमा श्रीकेश, रत्नाकर शनाई, वृंदा शनाई, रमेश भट्ट,
एवी तुलसीदास प्रभु अजिता दिनेश नाईक आज भजन करेल सर्वे चतुर्थ आणि स्वाम्यांवर नाम पुरा पुरा आम्हाला तांदूळाचा प्रोत्साहन मिठाई वितरण नसतात आता नामाची पुढे सेवेचा रस्ते झाले देखील जाऊन काही करसे नाम सगळ्यांची नसत कोणाने नाव वितरण नसतरी कार्य काम सत्तावी नावाची मुलीचा सत्तावी नमस्कार തീർത്ഥമേളത്തിനാണ് തീർത്ഥകാംഗയാക്കവേ തീർത്ഥമേളത്തിനാണ് തീർത്ഥകാംഗയായി ज़्यादा देखिए इंडिया टाइम उनका टाइम कम लेते रहते हैं हाँ सही